Hello students, welcome to the Sapna's Homeschooling YouTube channel, and this is your 1.3 Basketful of Moonlight Poems English workshop. Today we are going to solve it. नमस्कार विद्यार्थ्यांनो, मी आहे सपना टीचर. मी पुणे जिल्ह्यात आहे. तुम्ही कोणत्या भागातून माझा व्हिडिओ बघताय मला नक्की कळवाल. आज आपण बास्केटफुल ऑफ मूनलाइट या 1.3 जी पोएम आहे तुमच्या 10th स्टँडर्ड इंग्लिश कोर्स बुक मधील, त्यातली आपण इंग्लिश वर्कशॉप सोडवतोय. सो फर्स्ट क्वेश्चन आहे, कंप्लीट द फॉलोइंग सेंटेन्सेस विथ द हेल्प ऑफ द पोएम. So first आहे, the child wants to saw small moons of light from, आता इथून पुढचं उत्तर बघा, the city of his village on the sides of the path. Second आहे, according to the child the route of his village is tough and full of dash dash आहे. तर अंडरलाईन केलेलं उत्तर आहे snakes and scorpions. इथे पुढचं आहे, C आहे, the child wants a basket full of moonlight on dash dash loans. तर उलट पालट झालं, तेवढं समजून घ्या. आणि डी आहे, द चाइल्ड वॉन्ट्स टू लाईट द डार्क रूट सो दॅट हिज डॅश डॅश. तर उत्तर आहे, फादर रिटर्न्स अर्ली. अशा प्रकारे आपण इथे सेंटेन्सेस कंप्लीट केलेले आहेत पोएमच्या साह्यानं. क्वेश्चन नंबर 2 आहे, राईट डाऊन द डिस्क्रायबिंग वर्ड्स युज्ड फॉर द फॉलोइंग नाउन्स. द मून्स, रूट, विलेज आणि मॉर्निंग. याचं उत्तर लिहा, स्मॉल मून, टफ रूट, मायक युअर होल विलेज आणि टू मॉर्निंग. इथे क्वेश्चन थर्ड आहे, द चाइल्ड इन द पोएम वॉन्ट्स टू सॉल्व द प्रॉब्लेम्स ऑफ हिज विलेज. हाऊ कॅन द चाइल्ड सॉल्व देम विथ द फॉलोइंग विशेस. आन्सर इन युअर नोटबुक. म्हणजे त्या मुलाच्या इच्छा आहे की त्याच्याकडे समस्या आहे, मग त्याला वाटतं की तो चंद्राला काय म्हणतो, गिव्ह मी मूनलाईट बास्केटफुल ऑर टू बास्केटफुल विथ सीड्स ऑफ मूनलाईट. या इच्छेने तो कसं काय त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करणार आहे. किंवा आय वॉन्ट टू लाईट द डार्क रूट सो दॅट माय फादर रिटर्न्स अर्ली. म्हणजे मी रस्ता उजळल्यावर त्याचा प्रॉब्लेम कसा काय सॉल्व्ह होणार आहे. या गोष्टींची उत्तर आपल्याला इथे लिहायची आहे. याचं उत्तर बघा, the child really wants to enlighten the road for the villagers and his father. The child's imagination goes everywhere and he gets to moonlight as his solution with which he can light the road by sowing moon seeds on the both the sides of the road. हे झालं पहिल्या A चं उत्तर. आता बी जे आहे, आय वॉन्ट टू लाईट द डार्क रूट सो दॅट माय फादर रिटर्न्स अर्ली. याचं उत्तर आहे, द चाइल्ड लव्स अँड केअर्स हिज फादर अलॉट. ही बिलॉंग्स फॉर हिज कंपनी बट नॉट गेटिंग इट इन द इव्हनिंग सो ही वॉन्ट्स टू लाईट द डार्क पाथ. आता मुलाचे प्रश्न आहेत, मुलाच्या कल्पनाशक्तीनं आपण इथे सोडवलेले आहेत की त्याला काय वाटतं तो कसं सोडणार आहे, हे आपण या ओळींच्या आधारे इथे स्पष्ट केलंय. क्वेश्चन नंबर 4 आहे, पिक आउट अँड राईट द लाईन्स फ्रॉम द पोएम दॅट प्रूव्स द फॉलोइंग. फादर रिचेस होम लेट आफ्टर डार्क. याचं उत्तर बघा, फादर रिचेस होम आफ्टर डार्क. त्यांनी काय म्हटलं की लाईन्स उचला, कवितेतनं लाईन उचला की जी सिद्ध करते या ओळींना की फादर रिचेस होम लेट आफ्टर डार्क. या ओळीला कोणती लाईन सिद्ध करते, वेन माय फादर रिटर्न्स होम आय एम अस्लीप. ही लाईन पाहिजे. दुसरं आहे, इगर टू हिअर फेरी टेल्स फ्रॉम हिज फादर. हे कशावरनं कळतं आपल्याला, आय टू वॉन्ट टू हिअर फेरी टेल्स अँड स्टोरीज फ्रॉम हिम. हे पोएमच्या ओळीवरनं कळतं. सी आहे, रिमूव्ह डार्कनेस अँड ब्रिंग लाईट अमंग द डार्कर पाथ. हे कशावरनं कळतं आपल्याला, तर लाईन आहे कवितेतली, आय वॉन्ट टू लाईट द डार्क रूट सो दॅट माय फादर रिटर्न्स अर्ली. या ओळीवरनं आपल्या लक्षात येतं की त्याला डार्कनेस घालवायचा आहे आणि सगळा रस्त्यावर कसा उजळून टाकायचा आहे. क्वेश्चन 5 आहे, राईट ॲज मेनी वर्ड्स ॲज यू कॅन युझिंग फुल ऑर ॲज सफिक्स. आता सफिक्स तुम्हाला माहिती आहे, शब्दाच्या शेवटी वापरत सफिक्स FUL फुल आहे. तर आणि प्रिफिक्स म्हणजे पुढे वापरतात. आपल्याला इथे काय करायचंय, खूप वर्ड्स घ्यायचे, याला FUL आपल्याला लावायचंय. या प्रश्नाचं उत्तर आहे, बास्केटफुल, बकेटफुल, हँडफुल, स्पूनफुल, कलरफुल, सॅकफुल, बॅगफुल अँड पॉटफुल. ते व्यवस्थित उत्तर लिहून घ्या. क्वेश्चन 6 आहे, पिक आउट द एक्झाम्पल्स ऑफ अलिट्रेशन अँड रिपिटेशन फ्रॉम द पोएम. त्या संपूर्ण कवितेतनं आपल्याला काय करायचं, लाईन्स पिक करायचे की ज्या अलिट्रेशन अँड रिपिटेशन हे फिगर ऑफ स्पीच दाखवतील. सो आन्सर इज, फॉर अलिट्रेशन, फर्स्ट लाईन, ओ मून गिव्ह मी अ बास्केटफुल ऑफ मूनलाइट ऑन लोन. अँड सेकंड लाईन इज, आय वॉन्ट टू सो सीड्स ऑफ मून ऑन द साइड्स ऑफ द पाथ. अँड थर्ड लाईन इज, ओ मून गिव्ह मी मूनलाइट बास्केटफुल ऑर टू बास्केटफुल. आणि सेकंड आहे रिपिटेशनचं एक्झाम्पल, आय वॉन्ट टू सो मेनी स्मॉल स्मॉल मून्स ऑफ लाईट. क्वेश्चन नंबर 7 आहे, राईट अन ॲप्रिसिएशन ऑफ द पोएम.
ॲप्रिसिएशन ऑफ द पोएम हा क्वेश्चन 5 मार्कांसाठी येतो. सो फॉर दॅट पर्पज यू हॅव टू प्रिपेअर ॲप्रिसिएशन ऑफ पोएम, एव्हरी पोएम. So first is title. The title of the poem is Basketful of Moonlight. Second, the name of the poet is Sunil Sharma. Third, rhyme scheme. There is no rhyme scheme in this poem. This poem is free verse. जेव्हा कवितेमध्ये rhyme scheme नसते तेव्हा त्याला free verse poem म्हणायचं. Figure of speech याच्यामध्ये काय काय आहे, रिपिटेशन आहे, अलिट्रेशन आलंय. आणि फिफ्थ पॉइंट आहे थीम, सेंट्रल आयडिया आहे कवितेची. The central idea of the poem is the loneliness of a child. The child is too far from modern urban life that even his remedy for the plight for his villagers seems quite innocent and plain. Question number 8 आहे, write an imaginary letter to the moon to convey your feelings about it. Discuss about it with your partner and draft the letter using the poem as the basis of the letter. Supporting points: sign of beauty, symbol of joy, infinite pleasure, urge to compose poems, songs, music. आपण पत्र लिहितो, हे इनफॉर्मल लेटर आहे. फॉर दॅट पर्पज यू हॅव टू राईट इन दिस फॉर्मॅट, इनफॉर्मल लेटर. सगळ्यात पहिलं नाव लिहायचं, तुमचं जे काही तुमचं नाव असेल ते लिहा. मी माझं नाव लिहिलं सपना केंगार, मावळ, पुणे. डेट लिहायची 18 सप्टेंबर 2022. डिअर मून, I love you so much. I am so excited to write this letter to you. You are the sign of love and beauty for children and grown-ups. You are the inspiration for poets to write beautiful poetry. I used to look at your silvery white beauty and wonder if you were a big white pearl hanging in the space. You always gave us infinite pleasure. Your cool light gives us comfort and soothes our body and soul. Oh dear moon, we will meet you soon. You and me have strong connection. Towards you I feel attraction. Yours loving, Sapna Kinga. So in this way you have to write the letter. You can change your language but you have to add all these points in this letter. म्हणजे तुम्हाला काय करायचंय, लेटरची भाषा तुम्ही बदलू शकता पण तुम्हाला, किंवा ओळी बदलू शकता पण तुम्हाला हे पॉइंट्स ऍड करणं इथे गरजेचं आहे. Question number 9. Discuss with your friend, brother, sister, your classmate and your list wishes to make your village, town, city people happy. You can use the following words: great, wish, share, talk, help, cooperate, communicate. So now we have to ask wishes. चला आन्सर देऊयात. आपल्याला हे शब्द आपल्या उत्तरामध्ये ठेवायचे. I wish everyone would stop fighting and respect one another. I wish people would stop throwing garbage on the streets. Share this thought to everyone. I wish people would cooperate each other. I wish people should talk on less pollution. I wish people help each other and be there in time of need. I wish people learn to communicate properly and talk to each other instead of being rude. Question number 10. This is last question. Let's compose imaginary poetic lines. Now we have to compose imaginary lines. Sowing the seeds of moonlight and traveling among stars in a galaxy. These are two lines which they have given to us. Now we'll compose these lines. Sowing the seeds of moonlight, let's find the road to space. Traveling among the stars in a galaxy, we shall learn the whole of them, their history, geography, and the aliens who might live there. So these are lines which we have completed. Underline it. So dear students, we have finished this workshop. If you like this whole workshop, please like this video, share to your friends and subscribe this channel. So we'll meet in next video. Bye bye.